1 लिटर दूध घेतलं आहे, हे कच्चंच दूध आहे. छोटी पाऊण वाटी तांदूळ, 6 ते 7 मोठे चमचे साखर, थोडीशी वेलची पूड, थोडंसं मीठ. हे ड्रायफ्रूट्स आहे, तुम्ही तुमच्या चॉईसचे कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. इथे मी मनुका, बदाम, काजू आणि ॲप्रिकॉट्स घेतलेले आहेत, यांचे पण तुकडे करून घेणार आहोत. आता खीर करायला घेऊया. 2 चमचे घी घेतलेलं आहे, घी तापलेलं आहे. ड्रायफ्रूट्स घालूया यात. ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स फ्राय करून झालेले आहेत, काढून घेऊया. आता यात आता दूध घालूया. दूधला आता चांगली उकळी काढून घेऊया. दुधाला चांगली उकळी आलेली आहे. तांदूळ घालून घेऊया. गॅस मीडियमवर ठेवायचा आहे आता आणि हे असं मधून मधून मिक्स करत राहायचं आहे. मीडियम गॅसवर जवळजवळ 8 मिनिटे झालेली आहेत. साखर घालूया, मीठ, वेलची पूड, मीडियम गॅसवर असंच ठेवून देऊया आणि अधूनमधून आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. साखर घातल्या 5 ते 6 मिनिटे झालेली आणि आपण आता यात ड्रायफ्रूट्स घातलेलं आहे. याला आता 2 ते 3 मिनिटे उकळी येऊ देऊया. खीरला छान उकळी आलेली आहे आणि खीर रेडी आहे आपली. तुम्हाला जर खीर अजून घट्ट करायची असेल तर फुल गॅसवर 1 मिनिट ठेवून द्यायची. गॅस बंद करूया. एक दुधी घेतलेला आहे, हा आपण पील करून किसून घेणार आहोत. साखर, अर्धा छोटा चमचा वेलची पूड, 1 कप दूध. मी 2 लवंग, दालचिनीचा छोटा तुकडा आणि 2 हिरवी इलायची पण घेतलेली आहे. काजू, पिस्ता, बदाम, चारोळी आणि मनुका. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आणि आपल्याला यासाठी तूपसुद्धा लागणार आहे. तर आता हलवा करायला घेऊया. कढईत 1 चमचा तूप घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्सचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुपात 1 ते 2 मिनिटं थोडं परतून घेऊया. आता याला फक्त थोडंसं रोस्ट करायचं आहे. ड्रायफ्रूट्स परतून जवळजवळ 1 ते 3 मिनिटं झालेली आहेत स्लो गॅसवरती. आता काढून घेऊया. जवळजवळ 2 मोठे चमचे तूप घेऊया. वेलची थोडी आपण फोडून घेतलेली आहे, ती यात घालूया. दालचिनी आणि लवंग, दुधी किसून घेतलेला आहे. दुधी हलवा करतानाच किसून घ्यायचा, कारण आधी किसला तर तो काळा पडतो. यात घालूया. आता गॅस मीडियमवर ठेवलेला आहे. आता मीडियम गॅसवर हे असंच ठेवून देऊया. अधूनमधून असं परतत राहायचं आहे ना. दुधी आता पाणी सोडायला लागलंय. मीडियम गॅसवर 5 मिनिटे झालेली आहे. एकदा मिक्स करून घेऊया. दूध घालूया. आता आता हे मीडियम गॅसवर शिजत ठेवूया. अधूनमधून आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे.
दूध घातल्यावर जवळजवळ 7 मिनिटं झालेली आहे. एकदा मिक्स करून घेऊया. साखर घालूया यात. पाच मोठे चमचे साखर घातलेली आहे. वेलची पूड घालूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साखर कमी जास्त वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता हे मीडियम गॅसवर असंच ठेवून देऊया. साखर घातल्यावर जवळजवळ 5 मिनिटे झालेली आहेत. थोडंसं मीठ घालूया. आता गॅस फुल करूया आणि 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया. फुल गॅसवर जवळजवळ 3 मिनिटं झालेली आहेत आणि हलवा रेडी आहे. आता गॅस बंद करूया. ही 1 वाटी मूग डाळ 3 तास भिजून घेतली आहे. 200 ग्राम गूळ, छोटा अर्धा चमचा वेलची पावडर, 4 मोठे चमचे तूप, छोटा अर्धा चमचा हळद, काजू बदाम पिस्ता बारीक केलेले अर्धी वाटी, पाऊण ग्लास दूध. मूग डाळ आपण आता मिक्सरला जाडसर लावून घेणार आहोत. तूप घालूया. तूप तापलं आहे. डाळ घालूया. डाळ आपण ही जाडसर वाटून घेतली आहे. पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. डाळ जास्तीत जास्त 4 ते 5 सेकंदमध्येच फिरवायचे आहे. गॅस मिडियम ठेवला आहे. चांगली परतत राहायचं आहे. तीन मिनिटं आपण मीडियम गॅसवरती परतून घेतली. आता गॅस बंद करून घेऊया. असं सारखं परतत राहायचं आहे. तुपामध्ये आपण चांगलं ही मूग डाळ फ्राय करून घ्यायची आहे. मंद आचेवरती 2-3 मिनिटं फिरून झाली आहेत. दूध घालूया. सारखं परतत राहायचं आहे. चार 5 मिनिटं परत झाली आहे. परततच राहायचं आहे. गूळ घालूया. हळद घालूया थोडीशी. चिमूटभर मीठ घालूया. एकसारखं परतून घ्यायचं आहे. बारीक केलेले ड्रायफ्रुट्स घालूया. वेलची पावडर घालूया. मुगाचा हलवा आपला होत आला आहे. गॅस मीडियम करूया. मीडियम गॅसवरती आता 2 मिनिटं परतून घेणार आहोत आपण.
मुगाचा हलवा खायला एकदम पौष्टिक आहे. मुगाचा हलवा बनवून तयार झाला आहे. याला आपल्याला 15 मिनिटं लागली आहेत. गॅस बंद करूया. एक वाटी तांदूळ, तुम्ही जे जेवणाला वापरत असाल ते तुम्ही घेऊ शकता. 200 ग्राम गूळ, पाव ओला नारळ किसलेला, छोटा चमचा वेलची पावडर, 2 मोठे चमचे तूप. करायला घेऊया. तांदूळ घालूया. गॅस फुल करून आपण हे भाजून घेणार आहोत. 3 मिनिटं झाली आहे. 3 मिनिटं आपण फुल गॅसवरती तांदूळ भाजून घेतले आहेत. तांदूळ चांगले फुलले आहेत. गॅस बंद करूया. आता आपण हे मिक्सरमध्ये जाड लावून घेणार आहोत. मिक्सरमध्ये जाडसर लावून घेतले आहे. जास्त मिक्सरमध्ये फिरवायचं नाही. 4 ते 5 सेकंड्स फिरवायचं आहे. थोडंसं वरच्यावर चाळायचं आहे आपल्याला हे. आता हा आपण रवा बनवला आहे तो वापरायला घ्यायचा आहे. आणि हे पीठ आपण बाजूला ठेवायचं, हे वापरायचं नाही आहे. तूप घालूया. तांदळाचा रवा बनवला आहे तो आपण परतून घेऊया. पाणी घालूया. ही 2 ग्लास पाणी आपण गरम वापरलं आहे. खोबरं घालूया. आता झाकण ठेवून आपण शिजवायचं आहे. गॅस मंद ठेवला आहे. 5 मिनिटं झाली आहेत. झाकण काढूया. अधूनमधून आपण परतून घेतलं आहे. गूळ घालूया. चिमूटभर मीठ घालूया. कुठच्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं की पदार्थ रुचकर लागतो. परत झाकण ठेवून देऊया. गूळ घातल्यावरती परत 5 मिनिटं झाली आहेत. झाकण काढूया. वेलची पावडर घालूया. खांडपोळीचा सुगंध छान आला आहे. कोकणामध्ये हा पदार्थ सणाला केला जातो. आता आपण असंच गॅसवर ठेवून देऊया. अधूनमधून परतून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झाली आहे. परत थोडीशी पाव चमचा हळद घालूया. खांडपोळी आपली बनवून तयार झाली आहे. गॅस बंद करूया आणि आपण थंड करून घेऊया. खांडपोळी थंड झाली आहे. आता आपण याची कापं करून घेऊया. जसं आपल्याला आकार पाहिजे त्या पद्धतीत आपण कापायची आहे. काढून दाखवते. कोकणातील गोड डिश खांडपोळी आपली बनवून तयार आहे. हे सणाला केली जाते. अशा प्रकारे तुम्ही ही गोड डिश करून बघा आणि मला कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रससोलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.